काय तरी ठरा काय मी म्हणतो धरलाच आहे तुम्ही आम्ही करणार होतो काम पण तुला तुला आलं तेवढं फोन कुठलं किती मला एक बॉक्स आपल्याकडे काय साप म्हटलं तू पुढे मग आज तर काय करून जाऊ नको बाबा तू तू ला खेळ बघा काय बरं जा बाबा नमस्कार मित्रांनो मी सरपंच मित्र माधव हातपुडे आणि आज दिवाळी पाडवा पाडव्या दिवशी आपण हा एक कवडे जातीचा जो पूर्णपणे बिना विषारी असलेला बिग साईज मध्ये फुल वाढ झालेला कवड्या जातीचा साप आपण या ठिकाणी फार्म हाऊस आहे आणि त्या फार्म हाऊसच्या पोटमळ्यावर कवड्या जो घरातील किडे किंवा छोटे जे कीटक असतात तसे खाण्यासाठी आपल्या घरात येतो असा हा कवड्या जातीचा साप आपण या ठिकाणी पकडलेला पेट्रोल ठीक आहे दुसरी तेच चालेल चांगली चला बाहेर घ्या बाहेर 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 घ्या बाहेर घ्या त्याला पटायला मित्रांनो आपण पाहू शकता याचे जे रुके नाही हे पांढरे टिपके आणि पूर्णपणे तपकिरी कलरचा हा साप येतो याच्यामध्ये सेम अशाच प्रकारे जो मण्यार हा कवड्या आणि जो मण्यार येतो तो पण पूर्णपणे त्याचा त्यांचा रंग म्हणजे डिझाईन तिकट झाला असं सगळं आता कलर मध्ये फक्त एकदम पूर्ण काळा आणि हा तपकिरी एवढा यांच्यामध्ये साम्य असते नंतर सेम दिसण्यासाठी असणारे कवड्या आणि मण्यार याच्यामध्ये तो फरक जास्त कोण लक्ष देत नाही आहे का दुसरी पेट्रोलची बाटली ती वाचली बघ ती पेट्रोल झाली नाही मरण ड्रेस एकदा होती ही माहिती सारखा साईडला माग बेनिफिशियरी दहा बनवणं बरोबर पक्षी माझी काय नाही शेवटच्या पर्यंत राम द्यायला पाहिजे येऊन ते एडिट करू काय मोठा पाहिजे गुरु देव आला मला मोठा साप पाहिजे किशन साप बसणार कसलाय साप बसेल बसून म्हणता बसून म्हणा कसलं बसणार नाही आणि हवा कमी बघ गाडी तर मित्रांनो आपण पाहिलं आपण हा जो इंडियन उल्प स्नेक म्हणजे मराठीमध्ये ज्याला कवड्या म्हणून ओळखलं जातं असा कवड्या जातीचा साप पूर्णपणे बिना विषारी असलेला त्याला ते कीटक पाणी वगैरे खाऊन टाकणारा असा आपण शिवसेनेच्या पॅक केलेला आहे आमचेच बंधू कहानपुडे यांनी आज सकाळ करून आज पाडव्याच्या निमित्त आज सकाळी सकाळीच हा कॉल आपण अटेंड केला याबद्दल मी त्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो धन्यवाद